वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाट शहरातील शेतकरी दिगंबर खांडे यांच्या नर्सरीतील 5 लाख रुपये ब्राझीलमधील रिसोर्ट तयार करण्यासाठी जाणार असून विदर्भातील ही पहिली वेळ आहे. त्यामुळे ही हिंगणघाट शहरासाठी गौरवाची बाब आहे. 5 लाख बांबूची रोपे व वेडेलिया या जातीचे 5,000 रोपे ब्राझील या देशात निर्यात केली जाणार आहे. जयपूर संस्थेच्या माध्यमातून मागणी करण्यात आल्यानंतर ही रोपे तयार करण्यासाठी तब्बल 2 वर्ष लागले व ही रोपे मातीत तयार केलेली नसून नारळाच्या भुकटीमध्ये तयार केलेली आहे. ही रोपे ब्राझील येथे पोहोचण्यासाठी 20 ते 25 दिवस लागणार आहे. दिगंबर खांडरे हे वन विभागात नोकरीत होते, परंतु त्यांनी 2003 मध्ये नोकरीचा राजीनामा देऊन 10,000 स्क्वेअर फूटमध्ये स्वतःची नर्सरी सुरू केली व आज ही नर्सरी 55 एकरात आहे. त्यांना महाराष्ट्र शासनाचा 2007 मध्ये वनश्री पुरस्कार देखील मिळवला आहे. या नर्सरीतील रोपे विदेशात जाणारी ही पहिली वेळ असल्यामुळे त्यांना नर्सरीत एक छोटेखानी कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमाला आमदार समीर कुणावार व जिल्हा परिषदचे अध्यक्ष नितीन मडावे यांनी आपली उपस्थिती दर्शवली होती. यावेळी आमदार यांनी खांडे परिवाराचे कौतुक केले. त्यात रोपं पाठवण्याच्या तयारीसाठी जवळपास 2 वर्षापासून लागलो होतो, कारण त्यांना कोकोपीटमध्ये रोपं पाहिजे होते. मातीमधली रोपं माती बाहेर देशात पाठवता येत नाही असा आपल्या देशात नियम आहे. त्याच्यामुळं त्यांना मातीच्या व्यतिरिक्त दुसरा एखादी मीडिया पाहिजे होता. त्याच्यामुळं मग आम्ही त्याच्यात 2 वर्षापासून त्या कामात होतो. ते कोकोपीटमध्ये आम्ही ते रोपं तयार केले. आज 8 ते 10 फुटाची रोपे आम्ही एक ब्राझील आणि मोरासस इथं पाठवत आहोत. त्यात एक 5,000 रोपं बांबूची आहे आणि 5 लाख रोपं वडेलिया या जातीची आहे. वडेलिया ही एखादी ज्या ग्राउंड क्लिअरन्स म्हणून कामी येते.